नमस्कार. सध्या कोरोनाच्या भयंकर परिस्थिती विरोधात लढण्यासाठी भारत सरकारने देशातील सर्व इंजिनियर्सला आवाहन केले होते की आपापले स्किल्स वापरून कोरोना ह्या आजाराविरुद्ध लढण्यासाठी जे काही संसाधनं बनवता येत असतील ते बनवावे किंवा त्याचा शोध घ्यावा. ह्या आव्हानाला प्रतिसाद देत MIP ऑटोमेशन डोंबिवली या आमच्या टीमने एक मेकॅनिकल व्हेंटिलेटर बनवला आहे. हा व्हेंटिलेटर बेसिकली कोरोना पेशंटला रेस्पिरेटरी सिस्टमला कोरोना पेशंटच्या रेस्पिरेटरी सिस्टमचा जो प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करण्यासाठी हा बनवलेला आहे. या व्हेंटिलेटरमध्ये आपण एक अंबू बॅग जे की सर्जिकल इक्विपमेंट आहे ते वापरलं आहे. त्या अंबू बॅगला आपण न्यूमॅटिक सिलेंडरने पंप करतो आहोत आणि याच्यामध्ये इथून आपण एअर इनलेट देतोय आणि इथून ऑक्सिजन सप्लाय करतोय. आणि ह्या साईडला जी अंबू बॅग आहे तिला आपण न्यूमॅटिक सिलेंडरने पंप करतो आणि हा जो बलून आहे हा ॲज अ आपण पेशंट लंग म्हणून दाखवलेला आहे. जेव्हा आपण इथून एअर सप्लाय करतो तेव्हा पेशंटच्या लंगमध्ये ऑटोमॅटिकली एअर सप्लाय होते. या व्हेंटिलेटरचा बेनिफिट असा आहे की ॲट अ टाईम एका कॉम्प्रेसरवर आपण मिनिमम 50 पेशंटला ट्रीट करू शकतो आणि त्यांना श्वास घ्यायला आपण मदत करू शकतो. या व्हेंटिलेटरचा अजून एक बेनिफिट असा आहे की हे अतिशय मिनिमम कॉस्टमध्ये बनवलेलं आहे. तसंच ज्या पेशंटची म्हणजे प्रत्येक पेशंटची वयानुसार श्वासोश्वास घेण्याची कॅपॅसिटी डिफरंट असते. त्याच्या परिस्थितीला बघून किंवा त्याच्या हेल्थ कंडिशनला बघून आपण ब्रीथ पर मिनिट कंट्रोल करण्यासाठी हा एक डिव्हाइस दिला आहे. याच्या हिशोबाने आपण त्यांना एका मिनिटामध्ये किती वेळा श्वास त्यांनी घेतला पाहिजे त्याच्या हिशोबाने आपण एअर इथून कंट्रोल करू शकतो. थँक्यू.